अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आचऱ्यामध्ये आम्हाला प्रचारात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सरपंच पदाचे उमेदवार मंगेश उर्फ जिजा टेमकर यांच्यासह महाविकास आघाडीचे संपूर्ण पॅनल बहुमताने निवडून येणार असा विश्वास ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी व्यक्त केला आहे. आचरा सार्वत्रिक निवडणूकमध्ये आज सरपंच पदाचे उमेदवार म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी मंगेश उर्फ जिजा टेमकर हे रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबतच या ठिकाणी 13 उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या रिंगणामध्ये आहे. आज सर्व प्रक्रिया या ठिकाणी पार पाडलेली आहे. आज निशाणीसुद्धा या ठिकाणी सर्व उमेदवारांना मिळाली आहे. आमच्या उमेदवारांना सरपंच पदासाठी नारळी निशाणी मिळाली. त्याचप्रमाणे सदस्यांना सिलेंडर, छताचा पंखा आणि कपाट ही निशाणी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे सर्व उमेदवार या ठिकाणी आता प्रचाराच्या सुरुवातीस या ठिकाणी लागलेले आहेत. आज जनतेमध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी सर्व उमेदवारांना मिळत आहे. सरपंच म्हणून मंगेश उर्फ जिजा टेमकर यांना सुद्धा त्याच ताकदीचा प्रतिसाद आज सर्वांमध्ये मिळत आहे. या उलट भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत यांना मात्र तिथे गेल्यानंतर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून या आचऱ्या गावासाठी काय केलं, या ठिकाणी तुम्हाला आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून बहुमताने निवडून दिल्यानंतर पुनश्च या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय यावं लागलं, हे प्रश्न जनता त्यांना विचारत आहे. आणि त्या प्रश्नाची उत्तरं अर्थात निरुत्तर या ठिकाणी होताना त्यांचे उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी दिसत आहेत. हाच जिजा टेमकर यांचा प्रचारामध्ये आघाडी घेण्याचा पहिला मार्ग या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. आज जिजा टेमकर यांनी आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या प्रयत्नातून जो काही निधी मिळाला त्या निधीतून जास्तीत जास्त आचऱ्या गावासाठी विकास कामं करण्याचं काम केलं. जनतेची बाजू या ठिकाणी नेहमी लावून धरली. जनतेचे प्रश्न काय आहेत, जनतेच्या ज्या काही समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी ते प्रयत्न त्यांचे जिजा टेमकर असतील आणि त्यांच्या कन्या प्रणया टेमकर यांनी सुद्धा केलं. त्याचप्रमाणे महिला वर्गामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्या अनुष्का गावकर असतील, त्यानंतर आमच्या दिव्या आचरेकर असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यामुळे महिला वर्गांमध्ये सुद्धा त्यांच्याबाबत, शिवसेनेबाबत, उद्धव साहेबांबाबत, आमदार साहेबांबाबत एक चांगली सकारात्मक भूमिका या ठिकाणी आहे. आज आचरा गाव हे सर्व समाजाच्या विविधतेतून नटलेलं गाव आहे. त्यामुळे सर्व समाजांमध्ये, सर्व कुटुंबांमध्ये एक चांगली भावना या ठिकाणी आमदार साहेबांबाबत, जिजा टेमकरांबाबत या ठिकाणी दिसते. आज त्या ठिकाणी विशेष करून असलेले मुस्लिम बांधव असतील, आमचे कॅथलिक बांधव असतील, सर्व धर्माचे लोक आहेत, यांचा पाठिंबासुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि हे कालपासून ज्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला, आज निशाणीसुद्धा मिळाली आणि या सर्व निशाणीच्या घेऊन प्रत्येक उमेदवार आज घराघरापर्यंत पोचतो आहे. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, भविष्यात आपण कशा पद्धतीने उद्धव साहेबांनी करोनामध्ये कशा पद्धतीने काम केलं, तोक्ते वादळामध्ये कशा पद्धतीने काम केलं, मच्छीमारांचे जे काही प्रश्न होते, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून झालं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं. हे सर्व गोष्टी या ठिकाणी प्रत्येक उमेदवार आमचा जाऊन, प्रत्येक कार्यकर्ता जाऊन घराघरापर्यंत पोहोचवत आहे. आणि त्यातून चांगला प्रतिसाद या ठिकाणी जनतेतून आम्हाला लाभत आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 तारीखला या ठिकाणी नारळ निशाणी असेल, कपाट निशाणी असेल, सिलेंडर असेल आणि छताचा पंखा, हेच बटन दाबण्यासाठी आचऱ्यातील जनता उत्सुक आहे, हे यावरून दिसून येतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा हा महाविकास आघाडीचा भगवा, या श्री रामेश्वराचा भगवा, या छत्रपतींचा भगवा हा आचरा ग्रामपंचायतीवर फडकवून एक इतिहास रचेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.